हे गाइज, हाय, आय एम पल्लवी अँड माय यूट्यूब चॅनल नेम इज पल्लवी पांडे. सो आज मी तुमच्यासमोर अजून एक छानसा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, छोटासा मेकअपचा. स्टार्ट करूया. फर्स्टली माझा चेहरा मी छान वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर मी सनस्क्रीन यूज करते. ही जोविल्सची सनस्क्रीन आहे गाइज. ही सनस्क्रीन खूप छान आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता, कोणत्या पण स्टोअरमध्ये मिळेल. आणि सनस्क्रीन मी आता प्रायमर लावलेलं, त्यानंतर थोडंसं मी 1 सेकंदासाठी थांबेल. आज मी तुम्हाला काही बेसचं मेकअप करून दाखवणार आहे की बेस मध्ये आपल्याला काय काय लागतं, आपण कसं यूज करायचा. बेस हा हार्ड असतो फाउंडेशनपेक्षा. तो मी आज बेस करून दाखवून मला पुरेपूर मॅच असा होतोय. सो पहिले हा माझ्याकडे जो बेस पॅलेट आहे, ही क्रॅलॉनची बेस पॅलेट आहे. याच्यामध्ये 6 शेड आहेत हे वाले. सो ह्यामध्ये जी ऑरेंज स्टिक आहे ती पण आपण अंडर आय खाली लावू शकता इथे, किंवा मी त्या बदल्यात काय करते, मी जो हा थोडासा डल कलर आहे ना माझ्या स्किनला होईल तसा, मी तो घेते आणि छान इथे आपल्या सगळ्यात जास्त डोळ्याच्या खालीच काळं असतं ते आपल्याला आज हाईड करायचं आहे. कारण आजचा जो मेकअप आहे माझा थोडासा तो इझी वे मधला नाही आहे, थोडासा प्रोफेशनल मध्ये येतो तो मेकअप. कारण मी आज बेस यूज करते, आज फटाफट बेस यूज करून मला जायचं आहे. सो इथे, त्यानंतर इथे आज मी तुम्हाला थोडीशी अगदीच कॉन्टोरिंग पण करून दाखवणार आहे. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक स्टेप सांगणार आहे गाईज. सो आता आपण बेस घेणार आहोत. बेस हा मिक्स मॅच करूनच बनवला जातो. बेस हा कधीच आपल्या स्किन अकॉर्डिंग नाही मिळत. जसं की फाउंडेशन आपल्या स्किन अकॉर्डिंग मिळतं, तसं बेस मिळत नाही. कुठे असं वाटेल की don't know where we're gonna fly like you did sometimes. Seeing eyes of mine. माझा बेस लावून झालेला आहे. त्यानंतर आपण थोडंसं लूज पावडर घ्यायचं आहे आपल्या स्किनला. सो यस, त्यानंतर मी ज्याचप्रमाणे हे पण यूज करते, त्यानंतर थोडंसं हे पण यूज करते फिट मिक्स. हे तुम्हाला माहिती आहे कारण मी मागच्याच व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगितलेलं. आज मी ठीक सांगेन, एवढं सांगणार नाही कारण खूप टाईम कमी आहे आणि मला खूप फास्ट आवडून जायचं आहे. सो त्यानंतर जे मेन इम्पॉर्टंट पार्ट आहे, जे की माझ्या आयब्रोज. आज मी नेहमीप्रमाणे थोडेसे डार्क करणार आहे. बघू शकता तुम्ही. सो माझ्या दोन्ही पण आयब्रोज रेडी आहेत. त्यानंतर फ्लॅट ब्रश तो घ्यायचा आहे आणि आपल्या आयब्रोच्या इथून पूर्ण लावून घ्यायचं आहे.
त्यांनी काय होतं, जे आपले आयब्रोज आहेत ना ते खूप क्लिअर दिसतात. आपल्या आयब्रोना हायलाइट करतो. तर हे पटापट छान असं पटापट मी हे करून घेते. तुम्ही बघू शकता माझ्या आधीच्या आयब्रोज आणि आत्ताच्या आयब्रोज. हे झाल्यावर आपण थोडंसं उगी इथनं थोडंसं पावडर लावू शकतो. तुम्ही पाहू शकता. आता आज मी थोडेसे आय शॅडो करणार आहे. हा एक फ्लॅट ब्रश आहे. सो याने मी आज माझे मला खूप कमी मेकअप करायचं आहे. तुम्ही पहिले छान करून घेतले, त्यानंतर परत करतो. मी तुम्हाला खूप जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. सगळेजण असं म्हणतात की ब्रशनी खूप छान मेकअप होतो. हो, येस, ॲग्री. बट ना हाताने पण खूप छान मेकअप होतो बरं. माझा मोस्टली मेकअप आहे ना तो हातानेच असतो. जर इन केस ब्राईड वगैरे असेल, त्यांचा जर मेकअप करायचा असेल तरच मी ब्रश वापरते, नाही तर मी ब्रश वापरत नाही. जितकं हाताने आपण सॉफ्ट मेकअप करूया ना तितका ब्रशनी होतो, बट स्टील थोडा कुठेतरी हे होतो. त्यामुळे ना मला खूप आवडतं हातानेच मेकअप करायला. मी जो पहिले शेड घेतलेला आहे तो हा शेड होता. त्यानंतर मी हा थोडासा ऑरेंजिश कलरचा शेड घेणार आहे. ही माझी मिस क्लेअरची पॅलेट आहे. सो थोडासा ऑरेंजिश कलर घेणार आहे मी अजून. अगदीच मी आधीच म्हणलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याने मी माझा पिगमेंट आहे. हे स्विस ब्युटीचं आहे. हे पण सहसा मी हातानेच करते, कारण हाताने खूप छान लागतं. आपल्या आयबॉल्स असतात त्यावर हे करायचं. मी लावून घेतलेलं आहे फक्त पहिले. त्यानंतर काय करेन मी आता थोडंसं माझ्या हातानेच त्याला छान असं सर्क्युलेट करेल. बघू शकता तुम्ही माझे आय शॅडोज खूप छान झालेले आहेत गाईज. काजल, जे की माझं मेबेलिनचंच आहे, माझी सगळ्यात फेवरेट ब्रँड. गाईज हा प्लीज व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा. अर्धवट सोडून जाऊ नका. तुम्हाला पण खूप छान छान टिप्स भेटणार आहे. आणि जर आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी यापुढे पण खूप छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. सो प्लीज सपोर्ट करा मला. त्यानंतर आपण लायनर लावूया. लायनर लावते मी. बघू शकता मी थोडंसं विंग लायनर लावलंय आज. सो पाहू शकता मी माझ्या दोन्हीही डोळ्यांना लायनर लावलेला आहे. मला त्यानंतर आपला जो पार्ट आहे तो आहे कॉन्टरिंगचा. तुम्ही 2 टाईप ऑफ कॉन्टरिंग राहते. तुम्ही ॲज अ पावडर पण करू शकता किंवा करू शकता, जे तुमच्याकडे आहे ते. त्यानंतर परत मला कितपत दिसते मला नाही माहिती, सॉरी, पण मी कॉन्टरिंग करते. डार्क शेड घेऊन पण नाही दिसतं, म्हणजे मे बी तुम्हाला दिसलं असेल. त्यानंतर एक छोटासा व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि तो इथनं लावायचा. दिसलंच असेल तुम्हाला आता. सो तुम्ही हे ब्रशनं पण करू शकता किंवा तुम्ही स्पंजने पण करू शकता. जस्ट असं करायचं आहे. ह्यानी काय होतं, आपलं जे नोज आहे ते खूप शार्प दिसतं.
बघू शकता तुम्ही, दिसतच असेल आय गेस. त्यानंतर आपण तसंच मी थोडंसं स्पंजवर लावून इथे पण लावेल. ही जॉ लाईन असते. त्यानंतर एक माझा महत्त्वाचा पार्ट म्हणजे ब्लशर. मला खूप आवडतं. झालेलं आहे. हायलाइट करण्यासाठी पण हा जो फॅन ब्रश म्हणतात तो पण येतो, पण मला ना मी तुम्हाला झूम करून दाखवते. लास्ट बट नॉट द लीस्ट, लिपस्टिक. त्यानंतर लाईन ड्रॉ करणार. मी कोणत्याही ब्रँडची वापरली तरी चालेल. जी साडी आहे तो रेड कलर आहे. सो तर अजून एक आहे जे की स्विस ब्युटीचं मेकअप फिक्सर. त्याचा स्मेल खूप छान आहे. आणि हे डायरेक्ट असं पुसायचं नाही आहे, याला सेट होऊ द्यायचं आहे छान. फक्त ते आपोआप सेट होतं, हात वगैरे लावायची काहीही गरज नाही आहे. सो माझा मेकअप रेडी झालेला आहे. कमेंटमध्ये सांगा मी कशी दिसते. अजून मी रेडी होणार आहे. आता जस्ट मी मेकअप करून घेतला आहे. त्यानंतर मी साडी, ज्वेलरी, बँगल्स सगळं घालणार आहे. सो जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मी अजून पुढे खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो थँक करा. मस्कारा इज इम्पॉर्टंट फॉर आईज, कारण आपण जर मस्कारा नाही लावला तर आपले आईज जास्त मोठे नाही दिसणार. सो शक्यतो आयलॅश लावायचं काम नाही पडत, पण तुमच्यासाठी तुम्हाला जर कोणाला आयलॅश लावायला जर शिकायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. मी सांगेल तुम्हाला कसे आयलॅशेस लावतात ते. शक्यतो मी आयलॅश नाही लावत, मी खूप कमी लावते. पाहू शकता तुम्ही. सो माझा हा पूर्ण लुक रेडी झाल्यावर मी तुम्हाला छान छान पिक्चर्स टाकणारच आहे.